नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करिअर गायडन्स डे 7 इयत्ता 9वी इंग्रजीच्या ब्रिज कोर्समध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. लर्निंग आउटकम्स या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. लिसन अटेंटिव्हली टू अ व्हरायटी ऑफ प्रोग्राम्स. विविध प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते आपण ऐकताना काळजीपूर्वक ऐकले पाहिजेत. लिसन अटेंटिव्हली टू एन एंटायर स्पीच, स्टोरी, पोएम, प्रोग्राम एटसेट्रा. एखादं स्पीच असेल, भाषण तुम्ही ऐकत असाल, एखादी गोष्ट ऐकत असाल किंवा पोएम, कविता ऐकत असाल किंवा एखादा कार्यक्रम असेल तर तो प्रामाणिकपणे आणि काळजीपूर्वक ऐकणं हे खूप महत्त्वाचं असतं. लर्निंग ॲक्टिव्हिटी एक्सपिरियन्समध्ये त्यांनी दिलेले टीचर रीड्स द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट इन अ व्हेरी क्लिअर व्हॉइस एक्सप्लेनिंग व्हाय वी नीड करिअर गायडन्स इन आवर लाईफ. आपल्या आयुष्यामध्ये करिअर गायडन्स का महत्त्वाचं आहे, त्याची गरज काय, हे खालील उताराच्या सहाय्याने शिक्षकांनी विद्यार्थ्यांना स्पष्ट करून सांगायचं आहे. टीचर आस्क स्टुडंट टू रीड इट सायलेंटली अँड आन्सर द क्वेश्चन्स. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना तो परिच्छेद काळजीपूर्वक शांतपणे वाचायला सांगून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी प्रेरित करायचं आहे. सॉल्व डेमो ॲक्टिव्हिटीमध्ये करिअर गायडन्सवर आधारित एक परिच्छेद या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. टाईम हॅज चेंज, सो हॅज एज्युकेशन. काळानुसार शिक्षण पद्धती सुद्धा बदललेली आहे, शिक्षण सुद्धा बदललेलं आहे. सम इयर्स ॲगो स्टुडंट्स वॉन्टेड टू बिकम आयदर इंजिनियर्स ऑर डॉक्टर्स. काही वर्षांपूर्वी विद्यार्थी डॉक्टर किंवा इंजिनियर बनण्यासाठी इच्छुक असायचे. बट नावडेज सेव्हरल ऑपॉर्च्युनिटीज आर देअर इन सेव्हरल सेक्टर्स ऑफ एज्युकेशन. आता शिक्षण क्षेत्रामध्ये विविध भागांमध्ये आता अनेक अशा संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. इन्क्लुडिंग द मेन स्ट्रीम्स ऑफ आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स. ज्या महत्त्वाच्या शाखा आहेत, कला शाखा असेल, वाणिज्य आणि विज्ञान या शाखांमध्ये देर आर सेव्हरल स्ट्रीम्स लाईक टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी, फॅशन टेक्नॉलॉजी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बाय एन्फोर्समेंट, मॅनेजमेंट स्टडीज, फॉरेन्सिक सायन्स, लॉ, इंडस्ट्री, ट्रॅव्हल अँड इंडस्ट्री, मास कम्युनिकेशन, पब्लिक रिलेशन्स. तर या पद्धतीने या आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स फॅकल्टीमध्ये अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या स्ट्रीम्स आज आपल्याला उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थी त्याचं करिअर करू शकतो. डिफेन्स सर्व्हिसेस अँड सो ऑन. अशा अनेक प्रकारच्या सर्व्हिसेस आहेत. द अवेलेबिलिटी ऑफ व्हेरियस ऑप्शन्स लिव्ज स्टुडंट्स कन्फ्युज्ड. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अवेलेबिलिटी आहेत, संधी आहेत, याच्यामुळे विद्यार्थी हा गोंधळू शकतो. अँड हिअर इज द नीड फॉर करिअर गायडन्स. आणि म्हणूनच विद्यार्थ्याला करिअर गायडन्सची खूप आवश्यकता आहे. आफ्टर कम्प्लिटिंग मॅट्रिक्युलेशन अँड ज्युनियर कॉलेज स्टडीज. ज्युनियर कॉलेजचं शिक्षण किंवा समजा मॅट्रिकचं शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर स्टुडंट्स आर मोर कन्फ्युज्ड. अजून विद्यार्थी हा गोंधळात पडत असतो. द डिसिजन टेकन ॲट दिस स्टेज इज रिअली अ क्रुशियल वन. आणि अशा परिस्थितीमध्ये निर्णय घेणं हे त्याच्यासाठी कठीण होत असतं. ॲट दिस स्टेज करिअर गायडन्स ऑर व्होकेशनल गायडन्स प्लेज अ व्हायटल रोल. आणि मग अशा वेळेस विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स, महत्त्वाचं मार्गदर्शन त्यांना खूप गरजेचं असतं आणि ते महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. इट टेस्ट द स्टुडंट्स पोटेन्शियल अँड शोज देम द करेक्ट पाथ ॲज फार ॲज हर करिअर इज कन्सर्न. त्याच्या करिअरच्या दृष्टीने जर विचार केला तर त्याच्यामधल्या ज्या काही त्याचे स्ट्रॉंग पॉईंट्स असतील, ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये असलेलं जे काही स्किल असेल ते शोधून त्याला योग्य मार्ग दाखवण्याचं काम करिअर गायडन्सच्या माध्यमातून होत असतं. अपार्ट फ्रॉम इट अ नंबर ऑफ कॉलेजेस, अवेलेबिलिटी ऑफ सीट्स, fee structure, application duration and job prospectus are also given due focus on career guidance. करिअर गायडन्सवर फोकस करत असताना त्यासोबत विद्यार्थ्याला पुढचं शिक्षण, त्याच ठिकाणी शिक्षणासाठी किंवा त्या फॅकल्टीसाठी, त्या स्ट्रीमसाठी असलेल्या वॅकंट जागा, त्याचं स्ट्रक्चर काय असेल फीचं, त्यानंतर ॲप्लिकेशन ड्युरेशन काय असेल, जॉब प्रॉस्पेक्टस, ते शिक्षण घेतल्याच्यानंतर पुढे आपल्याला भविष्यामध्ये कुठे संधी आहे, या सगळ्या गोष्टींवर फोकस करिअर गायडन्सच्या माध्यमातून केलं जात असतं. इट ऑल्सो फोकसेस प्रॉस्पर लाईट ऑफ सॉफ्ट स्किल्स निडेड फॉर स्पेसिफिक जॉब. आणि त्या विशिष्ट जॉबसाठी जर समजा जॉब म्हणून करिअर निवडायचं असेल तर त्याच्यासाठी कुठले सॉफ्ट स्किल्स आपल्यामध्ये असायला हवेत, त्यासाठी फोकस करायला सुद्धा विद्यार्थ्यांना मदत केली जात असते. इन द केस ऑफ परस्युइंग हायर स्टडीज ॲब्रॉड,
एखाद्या वेळेस एखाद्या विद्यार्थ्याला समजा परदेशामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी जायचं असेल किंवा त्याचं ते स्वप्न असेल, द रोड मॅप इज क्लिअरली मेन्शन इन करिअर गायडन्स. तर त्या पद्धतीचा रोड मॅप त्याला स्पष्टपणे सांगितला जातो. इट शेअर्स नॉट ओनली द इन्फॉर्मेशन ऑन ॲडमिशन क्रायटेरिया अँड स्कॉलरशिप्स बट ऑल्सो प्लेसमेंट ऑपॉर्च्युनिटीज. आणि याच्या माध्यमातून फक्त ॲडमिशनचा क्रायटेरियाच सांगितला जात नाही, तर त्याच्यासाठी उपलब्ध असलेले जे काही शिष्यवृत्तीच्या योजना असतील किंवा त्या ठिकाणी त्याला प्लेसमेंटसाठी कुठे संधी आहे हे सुद्धा सांगितलं जातं. इन दिस रिगार्ड करिअर गायडन्स इज प्लेइंग अ व्हेरी सिग्निफिकंट रोल इन द लिव्ज ऑफ स्टुडंट्स. आणि म्हणून लाईव्ज ऑफ स्टुडंट्स विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये करिअर गायडन्स हे खूप महत्त्वाचं भाग आहे असं या ठिकाणी या परिच्छेदच्या उत्तराच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल. सो स्टुडंट्स, वन्स अगेन यू रीड धिस पॅसेज सायलेंटली. म्हणून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा हा पॅसेज शांतपणे सायलेंटली त्यांना वाचायला सांगायचा आहे. टेक वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स. दिलेले वाक्य ट्रू की फॉल्स आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. टीचर राईट्स द फॉलोइंग सेंटेन्सेस ऑन द बोर्ड. शिक्षकांनी फळ्यावर उदाहरण लिहायचं आहे. देअर इज कॉम्पिटिशन इन एव्हरी सेक्टर. प्रत्येक सेक्टरमध्ये आता स्पर्धा आहे. यस, इट इज ट्रू. वी नीड टू फोकस ऑन आवर स्टडीज. आपल्या अभ्यासावर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. यस, इट इज ऑल्सो करेक्ट. द नेक्स्ट सेंटेन्स, देअर आर लिमिटेड स्ट्रीम्स ऑफ एज्युकेशन. शिक्षणासाठी खूप कमी अशा शाखा आहेत. तर इट इज नॉट ट्रू. देअर आर various kinds of streams available in education. So career guidance plays a vital role only in domestic education. फक्त डोमेस्टिक एज्युकेशनमध्येच या ठिकाणी महत्त्वाचा रोल करिअर गायडन्स प्ले करत असतं. तर इट इज नॉट ट्रू, म्हणजेच हे वाक्य फॉल्स आहे. वन कॅन इझिली सीक हिज हर फ्युचर विथ द हेल्प ऑफ करिअर गायडन्स. एखादा विद्यार्थी सहजपणे त्याचं भविष्य घडवू शकतो करिअर गायडन्सच्या माध्यमातून मदतीने. यस, इट इज ट्रू. नंबर 6, करिअर गायडन्स शुड बी टेकन व्हाईल वन इज स्टडिंग इन क्लास 10th अँड क्लास 12th. असं काही नाही, 10वी किंवा 12वीमध्ये शिकत असतानाच आपण करिअर गायडन्स घेतलं पाहिजे. तर तो विद्यार्थी म्हणजे कुठल्याही वर्गामध्ये असो, म्हणजे त्याला समजायला लागल्यापासून त्याचा आपण करिअर गायडन्सबद्दल त्याला सांगू शकतो, त्याला मार्गदर्शन करू शकतो. देन प्रॅक्टिस. नोट डाऊन द ॲडव्हान्टेजेस ऑफ करिअर गायडन्स इन युअर नोटबुक. करिअर गायडन्सचे काय फायदे होतात या गोष्टी तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये विद्यार्थ्यांनी नोट डाऊन करायच्यात. एक्सटेन्शन पॅरलल ॲक्टिव्हिटी इन रेन्फोर्समेंटमध्ये होमवर्क दिलेला आहे. कलेक्ट द न्यूज अँड आर्टिकल्स बेस्ड ऑन करिअर गायडन्स पब्लिश्ड इन व्हेरियस न्यूजपेपर्स अँड शेअर देम विथ युअर क्लास अँड टीचर्स. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये बऱ्याचशा न्यूज असतात, आर्टिकल्स आलेले असतात करिअर गायडन्सशी संबंधित. तर ते कलेक्ट करून तुम्ही ते तुमच्या वर्गातील मित्रांसोबत किंवा शिक्षकांसोबत तुम्ही ते शेअर करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी नोट डाऊन करण्यासाठी ॲडव्हान्टेजेस ऑफ करिअर गायडन्स या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण त्याचे ॲडव्हान्टेजेस एका वेबच्या साहाय्याने या ठिकाणी दाखवू शकतो. तर ते या पद्धतीने करिअर गायडन्सचे ॲडव्हान्टेजेस असं आपण त्याला नाव देऊ शकतो. यस, ॲडव्हान्टेजेस ऑफ करिअर गायडन्स. अँड ते ॲडव्हान्टेजेस नेमके कुठले आहेत, तर त्याच्यामध्ये पहिलं आपल्याला सांगता येईल क्लॅरिटी. यस, विद्यार्थ्याला त्याचा पुढचं भविष्याच्या दृष्टीने त्याला स्पष्टता मिळते. देन गोल सेटिंग अँड प्लॅनिंग. त्याचं जे काही ध्येय असेल ते सेटिंग करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी त्याला मदत होते. ओव्हरकमिंग चॅलेंजेस. भविष्यातील जे काही आव्हानं असतील त्यांच्यावर त्याला मात करता येते. कॉन्फिडन्स बिल्डिंग. करिअर गायडन्समुळे त्याचा आत्मविश्वास हा बळावत असतो. पर्सनल डेव्हलपमेंट. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याचा व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. नेटवर्किंग ऑपॉर्च्युनिटीज. त्याला त्याच्या क्षेत्राशी निगडीत ज्या काही संधी असतील त्याबद्दल माहिती मिळते. इन्फॉर्म डिसिजन मेकिंग. त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्णय क्षमता. निर्णय क्षमतेमध्ये आपले विद्यार्थी मागे पडत असतात, तर त्याला यासाठी करिअर गायडन्सचं खूप मदत होत असते. एक्सप्लोरेशन ऑफ ऑप्शन्स. वेगळ्या प्रकारचे जे काही ऑप्शन्स आहेत ते त्याला शोधता येतात, ते त्याला निर्माण करता येतात आणि त्या पद्धतीने त्याचं करिअर त्याला घडवता येऊ शकतं. तर या पद्धतीने या वेबच्या सहाय्याने आपण या करिअर गायडन्स संदर्भात त्याचा ॲडव्हान्टेजेस आपण सांगू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करिअर गायडन्स हे डे 7 मध्ये आपण पाहिलेलं आहे. थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग धिस व्हिडिओ टिल द एंड.